रोजचा तोच नाश्ता खाऊन कंटाळा आला आहे तर बनवा अगदी कमी साहित्यामध्ये कमी वेळामध्ये गरमागरम असा पालक चिला। तर कसे आहात मित्रमैत्रिणींनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती। माझे नाव आहे सोनल आणि आज आपण बघणार आहोत पालक चिला। पण त्याआधी तुम्हाला काय करायचं आहे, पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राइब आणि बेल आयकॉन बटन क्लिक करायचं आहे। आपण आता कृतीला सुरुवात करूया। एका बाउलमध्ये मी एक जुडी पालक घेतला आहे। पालक मी स्वच्छ धुवून आणि बारीक कापून घेतला आहे। मी बारीक कापून कोथिंबीर घेतली आहे। कोथिंबीर तुमच्या आवडीनिवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता। बारीक चिरून घेतलेला कांदा आणि एक वाटी मी टोमॅटो घेतला आहे बारीक चिरून घेतलेला। दोन्हीही एक एक मी घेतलेले आहे। पेस्ट तयार करून घेतली आहे। लसूण, मिरची आणि अद्रक यांची ही पेस्ट आहे। जर तुम्हाला तिखट जास्त आवडत असेल तर तुम्ही मिरची जास्त घालू शकता। चवीनुसार मीठ घालून आपण हे सर्व एकत्रित करून घेऊया। तुम्हाला हे मिश्रण हाताच्या मदतीने एकत्र करायचं असेल तुम्ही तेही देखील करू शकता। मीठ घातल्यामुळे भाजीला पाणी सुटतं। थोड्या वेळानंतर आपण हे 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवूया। दहा मिनिटांनंतर भाजीला पाणी सुटलं आहे। मसाल्यांमध्ये इथे मी अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, अर्धा चमचा धने मसाला आणि अर्धा चमचा गरम मसाला यांचा वापर करत आहे। इथे मी बेसनाचं पीठ घेत आहे। हे मिश्रण आपण पुन्हा एकदा एकत्रित करून घ्यायचं आहे। यामध्ये आपण पाण्याचा अजिबात वापर करायचा नाहीये। भाजीला जे पाणी सुटलं आहे त्याच पाण्यामध्ये हे सर्व मिश्रण आपण एकत्रित करून घ्यायचं आहे। मिश्रण चांगले एकत्र झालं आहे। यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून एकत्रित करून घेऊ। इथे छोटीशी टिप अशी आहे की तुम्ही पाण्याचा जास्त वापर केलात तर आपली रेसिपी थोडीशी बिघडू शकते, म्हणून पाणी थोडंसं तुम्हाला कमी वापरायचं आहे। आणि जर का पाण्याचा वापर जास्त झाला तर काय करायचं आहे, तर आपण यामध्ये थोडंसं बेसनाचं पीठ घालून ते पुन्हा एकत्रित करून घ्यायचं आहे। त्यानंतर 10 मिनिटांसाठी हे आपण झाकून ठेवून देऊया। 10 मिनिटांनंतर हे जरासं घट्ट झालं आहे आणि आपल्याला हे असंच पाहिजे। पॅन मी गरम करण्यासाठी ठेवला आहे। त्यावरती थोडंसं तेल लावून आपण जे बॅटर तयार केले आहे ते यामध्ये पूर्णपणे पसरवून घ्यायचं आहे। दुसरी टिप अशी आहे की तुम्हाला कसं कळणार की तुमचं जे बॅटर आहे ते पातळ झालंय की घट्ट झालंय। जर का ते खूप पातळ झालं तर जसं तुम्ही पॅनवरती टाकाल ते पटकन साईडला होऊन जाणार किंवा खालच्या साईडने ते पडू लागेल, तर तुम्ही समजून जावा की ते तुमचं पातळ झालं आहे। त्यावेळी तुम्ही बेसनाचं पीठ घालून ते वाढवून घ्या। मी दाखवल्याप्रमाणे बॅटर आहे तर किंवा पळीच्या मदतीने हे सर्वत्र पसरवून घ्यायचं आहे। जाडसर ठेवायचं नाहीये। जर का तुम्ही जाड ठेवाल तर तुमची ती चिला किंवा तुम्ही ती पोळी म्हणू शकता तर ते थोडीशी कच्ची राहण्याची शक्यता जास्त असू शकते, म्हणून ते चांगल्या प्रकारे पसरवून घ्या। गॅसचा फ्लेम तुम्ही मीडियम टू लो मध्ये ठेवा, नाहीतर हे पटकन करपू शकतं। तेल यासाठी आपण घालतोय की जेव्हा आपण ही पोळी किंवा हा चिला पलटी करणार तर खालती ते करपू नये, म्हणून वरती आपण थोडंसं तेल घालत आहोत। आणि हे टेस्टला देखील खूप छान लागतं। तुम्ही जर पहिल्यांदा ही डिश ट्राय करत असाल किंवा पहिल्यांदा खात असाल तर तुम्हाला नक्कीच ही आवडेल। ज्यांना पालेभाज्या खायला अजिबात आवडत नाही त्यांना हे काहीतरी वेगळं बनवून द्या, त्यांना पण आवडेल। कधीतरी काहीतरी वेगळं असं ट्राय करायचं असतं जेणेकरून आपला थोडासा डेली डाएट हा थोडा चेंज होऊ शकतो। आणि पालकमध्ये खूप आयर्न असतं, त्यासाठी ते आपल्या शरीरासाठी खूप चांगलं आहे। आपली 2 ते 3 मिनिटं झाली आहे। आता आपण हे दुसऱ्या बाजूने शिजवूया। पालक चिला तुम्ही कोणत्याही चटणीसोबत खाऊ शकतात किंवा सॉससोबत खाऊ शकतात, बट जर तुम्ही दहीमध्ये थोडंसं साखर घालून ही पालक चिला जर ट्राय केलात तर तुम्हाला खूपच छान लागेल। ट्राय करून बघा, दहीमध्ये मस्त लागते। चटणीपेक्षा काहीतरी वेगळं तुम्ही खाऊ शकता।
सर्व मिश्रणाचे तुम्ही पालक चिले तयार करून घ्या। हिरवा हिरवा असा पालक चिला आणि त्यासोबत ही थंड थंड आणि गोड गोड दही, कसं वाटतं हे कॉम्बिनेशन। तयार झाला आपला पालक चिला। तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा। अशाच नवीन नवीन मी रेसिपी घेऊन येत असते, त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, त्यासाठी तुम्हाला मला सपोर्ट करायचा आहे। आपण पुन्हा भेटूया एका नव्या रेसिपीसह, तोपर्यंत पाहत राहा चविष्ट पदार्थ।